चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आता नवरात्री सुरू आहे, तर संपूर्ण त्रिशती तुमच्यासाठी, ज्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत मार्कंडेय ऋषीप्रणीत देवी महात्म्य, देवाई कवच, दिव्य स्तोत्र, श्री अर्गला स्तोत्र, शारदा स्तोत्र, रात्री सूक्त, भुवनेश्वरी स्तोत्र, योगेश्वरी स्तोत्र, देवी अथर्व शीर्ष, देवी सूक्त, नारायणी स्तुती, श्री दुर्गा. सर्वप्रथम पाहतोय आपण मार्कंडेय ऋषीप्रणीत देवी. गेला सर्व प्रभाव, राजा झाला दीन मानव, अश्वावरी होऊन स्वार, काननांतरे निघाला. शिकारीचे करुणी निमित्त, राव कानन निघून जात, मेधा मुनी आश्रम पाहत, शांती अपार लाभत असे. मुनी करीत असे स्वागत, राजा होई स्वस्थ चित्त, काही काळ राही देत, शांत मन करावया. ऐसे काही दिन जात, मग पुन्हा होई अशांत, म्हणे मी नृप असून येत, काननी येऊनी पडलो का. काय झाले असेल राज्याचे, काय झाले असेल द्रव्याचे, हाल काय प्रजेचे, झाले नकळे मज लागे. माझे भ्रष्ट सेवक शत्रुती मिळून सम्यक, प्रजेसी देती दुःख, काय करावे कळेना. चिंता करी निरंतर, मन अस्वस्थ आणि अधीर, न राहे एक क्षण स्थिर, व्याकुळ जाणा होत असे. ऐसा राहे आश्रमात, तव एके दिनी देखत, एक वैश्य चिंताग्रस्त तये ठाई पातला. देखून या वैश्याशी राजा विचारी तयासी, काय दुःख तुम्हासी चिंताग्रस्त दिसत असा. ऐकोनी नृपाचा प्रश्न, वैश्य म्हणे तया लागून, मी उत्तम कुलोत्पन्न समाधी नाम मज लागे. होतो बहुत धनवान, परी स्त्री पुत्रे दिले हकलून, येथे आलो म्हणून शांती लाभाया कारणे. परी मन अशांत, स्त्री पुत्रा ते चिंतित, काय असतील करीत म्हणून चिंती मानसी. असतील ते सदाचारी, अथवा होतील दुराचारी, सुखी असती की कष्टी, म्हणून चिंता करीत असे. हसोनी राजा म्हणत, जे तुझला हकलीत, त्याच कारणे चिंता करीत, मूर्खत्व जाणा हे असे. वैश्य म्हणे आपले वचन, योग्य परी न राहे मन, स्त्री पुत्रांते आठवण सदा चिंता करत असे. धन लुटाया कारण, मज दिदले हकलोन, परिचित्त प्रेममग्न होऊन चिंता करीत असे. ऐसे का आहे होत, हे न कळे मज प्रत, कवन माया अद्भुत खेळ सारा हा रचत असे. ऐसा विचार करीत सुरत राजा आणि वैश्य, उभय मुनी ते वंदित, सांगती सारे तयासी. राजा म्हणे मुनीसी, हे न कळे मानसी, ही काय माया तू जानसी, सांगा कृपा करोनिया. मी राज्यभ्रष्ट दुःखित, वैश्यग्रह भ्रष्ट दुःखित, तरीही चिंतितो मनात कल्याणामी स्वजनांचे. ही महामाया काय, विवेकशून्य मती होय, कोटोने निर्माण होय, कृपा करोने सांगावे. ऋषी म्हणे भगवती विश्वरचना करेती, समस्त प्राणी मात्रांची ग्रती, तिच्या अधीन राहत असे. पक्षिनी प्रभाती उडत, सायंकाळी मागे फिरत, कोण त्यांची प्रेरणा देत, लीला महामायेची. गाय बैल अश्वश्वान न जाती ग्रहा सोडून, आपले उदर भरून पुन्हा येती माघारा. काही प्राणी दिवांध, काही असती रातांध, काही दिन रात्री पाहत, ऐसे विविध प्राणी ते. ऐसे विविध प्राणी तेही गेले मोहोनी, पिपिलिका कन देखुनी, भक्षावया धावत असे. धावे गज पोटासाठी, धावे व्याघ्र मृगापाठी, मृग धावे तृणापाठी, महामायेच्या प्रभावाने. ऐसे जीव धावत उदर भरण्यासाठी पळत, त्यातची संसार करीत पाळते आपल्या पिल्लांची. उदरभरण आणि संतान पालन हेची जीव करीती जाण, मनुष्य काही याहून अधिक जाणा करीत असे. परी मनुष्य मूर्ख अधिक, प्रतिफळ सदैव अपेक्षित, महामायेचे नोळकीत म्हणून दुःखी होत असे. ते महामाया भगवती श्री विष्णूंची निद्रा स्थिती, सर्व जीव मोह पावती तिच्या प्रभावे करोनिया. पंडित आणि महाज्ञानी ऐसा जना पाहोनी, विविध प्रकारे मोहोनी ठेवी महामाया ती. त्या महामाया भगवतीने विश्व रचिले सारे, तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा. ती सर्व ईश्वरांची परमेश्वरी, पराविद्या अखिलेश्वरी, वंदन मोक्ष सर्वेश्वरी, सर्व तीच करीत असे. तिच्या कृपेने धर्माचरण, तिच्या कृपेने तीर्थाटन, तिच्या कृपेने पुनःशरण होती हातून मानवाच्या. ती होता प्रसन्न, स्वायुज्य मुक्तीचे वरदान, भक्ता लागी देऊन मुक्त त्यासी करीत असे. प्रथम अध्याय संपूर्ण. श्री देव्य कवच. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. ओम नमः शंडिकाय. या दुर्गा कवचाते ब्रह्मा ऋषी म्हणावाचे, मातृका बीज दिगबंध तत्वाते, नवदुर्गा देवी असे ते का. सर्व शुभ कार्यारंभी कवच पठन करावे आधी.
श्री जगदंबा प्रीत्यर्थी जपे विनियोगा म्हणावे. ओम मार्कंडेय मन पितामह या लोकीचे परमगुह्य सर्व रक्षा करस्तोत ते सांगावे मज लागे. ऐकून या ऋषी वचन म्हणे ब्रह्मदेवा पण देवी कवच महापुण्य सांगे नाईक मुनिवर्या. प्रथमम शैलपुत्री द्वितीयम ब्रह्मचारिणी तृतीयम चंद्रघंटेती कुष्मांडेती चतुर्थकम पश्चिमम स्कंदमातेती षष्टम कात्यायनी सप्तमम कालराती महागौरीती चाष्टमम नवमम सिद्धरात्री नवदुर्गा प्रकर्तिता ब्रह्मदेव सांगता झाला पास सर्वासी. शरणागतासी सर्वत्र दुर्गा देवीचा अभय कर. रक्षित असे निरंतर महाभयापासून या. अग्नीत पडता भक्त रणांगणी युद्धात अथवा महाआपत्तीत दुर्गा रक्षित सर्वदा. त्यासी नसे अशुभ काही दुर्गा ज्याची धरे बाही. शोक दुर्भय त्यास नाही सर्वत्र विजयी सर्वदा. जे भक्तीने स्मरण करीत त्यासी तात्काळ देई प्रचिती. ऐरारोग्य आयुष्य संपत्ती देवी त्यासी देत असे. दिव्यासनी चामुंडा दुर्गा जयंती दिव्यांगना ऐंद्री गजवाहना ऐसी रूपे अंबेची. वैष्णवी गरुडासनी माहेश्वरी वृषभ वाहनी कौमारी मयुरासनी ऐसी वाहनी अंबेची. हरिप्रिया महालक्ष्मी पद्मासनात बसून राही. पद्महस्त धरून देई संपदा आपल्या भक्तांची. श्वेतरूप धरा देवी वृषभ वाहन ईश्वरी हंस वाहिनी ब्राह्मी आयशा मातृदेवता. ऐसी रूपे अनेक धरुणी जग रक्षित भक्तांते प्रतिपाळी दुर्गा देवी सर्वदा. अलंकार आभूषणे तेच सौंदर्याचे लेणे देव देवता एकपणे दुर्गा स्वरूपी जाहल्या. ऐसी दुर्गा प्रकटली सिंह वाहनी आरुडली भक्तोद्धारा सिद्ध झाली अनेक रूपे घेऊन या. शंख चक्र गदा शक्ती परशुपाश अंकुश करी धरुणी सिद्ध झाली भक्तोद्धार करावया. करावया अर्थांचे रक्षण शस्त्रे धरी हाती दारून देवतांचे करी रक्षण अभय देई भक्तांचे. ऐशा जगज्जनीचे स्तवन करावे मनोवाचे मानव देव समूहाचे रक्षण जिने केले सदा. ओम नमो नारायणी त्रिपुर सुंदरी महास्वामिनी महाबले ज्ञानदायिनी दुर्गे देवी नमोस्तुते. दुर्गे करी मम रक्षण 10 दिशाकडून तुझकडे पाहे कोण तुझ नमस्कार आमचा. पूर्व दिशेकडे ऐंद्री अग्नि दिशेकडे अग्निमयी दक्षिणेकडून मयूरवाहिनी रक्षी माते सर्वदा. हाती खडग घेऊनी रक्षी नैऋत्य दिशेकडून पश्चिमेकडून वारुणी वायव्य रक्षी दुर्गे तू. उत्तर दिशेशी कौमारी ईशाल्य शूरधारिणी उदब्रह्मानी रक्षी अधो वैष्णवी पाही तू. दाही दिशाकडून रक्षी देवी कृपा करून आणि मजला सोडून दुर्गे कधी तू राहू नको. जया देवी तू पुढून रक्षी विजया देवी तू पाठ रक्षी वाम बाजूने अजिता रक्षी रक्षी दक्षिणे अपराजिता. सिकेशी रक्षी उद्योतनी उमाराही मम मस्तकी माला धरी ललाट रक्षी भुवया यशस्वी राखी तू. त्रिनेत्रधारिणी दुर्गे कुटस्थ राखावे माझे यम घंट नासिकेते रक्षावे सदा देवी तू. कर्णद्वार वासिनी नेत्र पाहे शांकिनी कालिका कपाळ पाहे शांकरी कर्ण मुलाते. सुगंधा नासिका रक्षी उत्तरष्ट चर्चिका देवी अधरुष्टाते अमृता पायी जिव्हाकरी सरस्वती आहे तू. कंठ आणि दात चंडिका कौमारी रक्षक चित्रघंटा राई गळ्यात टाळू मामाय रक्षितू. हनुवटीत राहू कामाक्षी सर्व मंगला वाचा रक्षी महादेवी मान रक्षी धनुर्ध रक्षी पाठतू. कंठाबाहेर वागासी नीलग्रीवा तू त्यासी नलिकासी नलकुबरी देवी तू ते रक्षावे. खडगिनी देवी खांद्याते वज्रधारिणी बाहुते दंडिनी रक्षी हाताते अंबिका अंगुली रक्षितू. नकांसी रक्षी शुलेश्वरी जठरात रक्षी कुलेश्वरी स्तनाते रक्षी महादेवी मनासी शोकनाशिनी तू. ललिता रक्षी हृदयास शूलधारिणी उदरास नाभिसी कामिनी रक्ष गुह्यासी गुह्येश्वरी. भगवती राखी कटीसी दुर्गा सर्वांगासी लक्ष्मी देई संपत्तीसी विद्या विंध्यवासिनी तू. महाबला पोटऱ्या राखी तैच राखी पायासी नारसिंही दोन्ही गोठ्यांसी पादांगुली श्रीदेवी तू. सर्व मंगला सर्वांगासी स्वरशर चक्रांसी कौबेरक्षिरोम छिद्रांसी त्वचेसी वागेश्वरी तू. रक्त मज्जा मास असतीसी पार्वती तू ते रक्षी काल रात्री बाई आतड्यांसी मुकुटेश्वरी रक्षी पित्ताते. पद्मावती षडचक्राते चूडामणी पाही कपाते ज्वालामुखी पाही नखाते रक्षी अभेद्या सर्व सांध्यांची. ब्रह्माणी देवी शुक्र राखी छत्रेश्वरी छाया राखी अहंकार मन बुद्धी राखी धर्मधारिणी देवी तू. प्राण अपान व्यान उदान आणि पाचवा तो समान या वायू ते रक्षावे जाण वज्रहस्ता देवीने. शब्द स्पर्श रूप रस गंध या ते योगिनी रक्षी सतरस्तम गुणास रक्षी नारायणी देवी तू. मग आयुष्याचे रक्षण महालक्ष्मी करे स्वयापन धर्मकार्याचे संरक्षण वैष्णवीत्वा करावे. यश कीर्ती लक्ष्मी धन विद्या चक्रिणी रक्षिती सर्वदा इंद्राणी सर्व गात्रांते चंडिके स्वभाव रक्षितू. भक्ती रक्षे महालक्ष्मी शक्ती रक्षे भैरवी
सन्मार्ग सुप्ता देवी दावी माते सर्वदा. क्षेम करी देवी मार्गात, महालक्ष्मी राजदरबारात, विजया देवी राखोत सदा सर्वदा मज लागे. कवचात नाही वर्णने, जयंतीने रक्षाविती स्थाने, पाप नाश करोनी सन्मार्गी न्यावे सर्वांसी. ज्यासी वाटे शुभ व्हावे, त्याने कवचावृत्त व्हावे. एकी पाऊल न टाकावे कवचाविन सर्वदा. ऐसे करिता देख सर्वत्र विजयी होत, मणी धरिले सिद्ध होत सद्भक्तांते सर्वदा. परम ऐश्वर्य होई प्राप्त, निर्भय सदैव राह, संग्रामी अपराजित त्रिलोकी पूज्य होत असे. हे दुर्गेचे कवच देवांनाही दुर्लभ असत, त्रिकाल वाचिता नित्य दैवी कला प्राप्त होत असे. त्रिलोकी विजय होत, शतवर्ष आयु भोगत, अपमृत्यू न होत पुण्यवंत्या पुरुषाचा. सर्व व्याधी नष्ट होत, विष सर्वही निवारती, करणी मंत्र तंत्र पळती पटणी नित्य कवचाच्या. कवच हृदयी धरिले, दुर्गेनी त्यासी रक्षिले, ऐसे महात्म्य आगळे कवचा माझी असे हो. वंदन करीन नृपती, यश वरदन कीर्ती, कवच जप सप्तशती, ऐसे महात्म्य दुर्गेचे. यावत चंद्र दिवाकर, पृथ्वी नक्षत्र ग्रह थोर, कीर्ती आहे तोवर, ऐसा महिमा दुर्गेचा. पुत्र पौत्र सुखी नांती, देहांती परमगती, शिव सानिध्याची प्राप्ती, दुर्गा देई भक्ताते. इति श्री देवाय कवच संपूर्ण. दिव्य स्तोत. ओम दिव्य स्तोताते महाविष्णू निर्माण करीते, महालक्ष्मी देवता प्रीत्यर्थ जाहले पूर्वी परियेसा. ओम जयंती मंगला नारायणी, सर्वतो भद्रा मृणालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री, स्वाहा स्वदा नमस्तुते. चामुंडा तुझा जय जयकार, मानवाचे दुःख करी दूर, स्मरता धावसी तत्पर काल रात्री तुझ नमो. देवता करीती जय जयकार, ब्रह्मदेवा देसी वर, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. जे तुझे ध्यान करीत, त्यासी प्रसन्न होसी त्वरित, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. तू योग्यांची माऊली, सर्पाकार कुलकुंडलिनी, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. जे तुझी भक्ती करीत, त्यासी सदैव प्रतिपाळीत, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. तव चरण युगलांचे वंदन, करीती सौभाग्य कारण, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. अचिंत्य रूप चरिते, सर्व शत्रु विनाशिनी, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. जे तुझे भक्तीने स्तवन करीत, पापापासून दूर राहत, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. चंडिके पूर्वी भक्तांनी स्तविले व्याधीनाशिनी, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. चंडिके जे कोणी भक्त तुझी आराधना करीत, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. जे सौभाग्य आरोग्य देई माते परम सुख, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. आनंद भक्ती शांती यांनी भरो ही क्षिती, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. देवी माझे कल्याण करी संपत्ती प्रदान, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. देवता आणि महाऋषी सदैव तुझे चरण ध्याती, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. विद्यावंत करी यशवंत करी, लक्ष्मी भक्ता तू देई, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. भक्तोद्धारा कारण केलेस कष्ट दारुण, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. ब्रह्मदेव स्तवन करी ऐशी तू परमेश्वरी, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. विष्णू तुझे चिंतन सदा करी तव स्तवन, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. महादेव हिमनग जामात, परमेश्वरी तू ते स्तवित, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. स्वर्गलोकीचा इंद्र परमेश्वरी तुझ स्तवन करीत, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. सिद्धी सामर्थ्य देऊन केले भूमीसी पावन, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. भक्ता ते आनंद देत, वर आणि मोक्ष देत, रूप जय यश देई सदैव देवी आमुते. भक्ती ज्ञान सुंदर भवसागर करीपार, उत्तम गुण साचार आचरण मोक्ष मार्गाचे. या स्तोत्राचे करिता पाठ, दिव्य शक्ती संपन्न, सद्गुण प्राप्त होऊन विजय होई सर्वदा. इति दिव्य स्तोत्र संपूर्ण. श्री अर्गला स्तोत्र. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. आदि अंतर रहित देवी परात पर परमेश्वरी, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. देवी पूर्वी प्रकटोन अपार उद्धरिले जन, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. जागृती स्वप्न सुषुप्तीत राही सदैव ध्यानात, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. दुर्गा दुर्गार्ती शमनी, म्हणून प्रार्थिती ऋषी मुनी, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणामयी.
देवता वंदिती चरण, ऐसे तुझे महिमान. भक्ती दे, ज्ञान दे, शांती दे, करुणामयी. विष्णूनी स्तविले तुझसी, सनत कुमार स्तवी तुझसी. भक्ती दे, ज्ञान दे, शांती दे, करुणामयी. सर्व ईश्वरांची ईश्वरी, ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी. भक्ती दे, ज्ञान दे, शांती दे, करुणेश्वरी. दत्तावधूताचे अंतरी, व्यापुनी राहे सर्वेश्वरी. भक्ती दे, ज्ञान दे, शांती दे, करुणेश्वरी. देई सर्व सद्गुण, सायुज्य मुक्तीचे स्थान. परमात्म्याशी मिलन, देई तव भक्ताते. भरो शांतीने विश्व, व्हावे आध्यात्मिक विश्व. भक्ती ज्ञान प्रेम युक्त, व्हावे अखिल विश्व हे. इति श्री दत्तावधूत विरचित श्री अर्गला स्तोत्र संपूर्ण. शारदा स्तोत्र. ओम अस्य शारदा स्तोत्रासी, भगवान शिव असे ऋषी. दिव्य ओवी छंदासी, महासरस्वती देवता देखा. ग्रंथपाठाचे अंग म्हणून या स्तोत्राचे करावे पठन. श्री जगदंबा प्रीत्यर्थ म्हणून जपे विनियोगा म्हणावे. विशुद्ध ज्ञान ज्याचे शरीर, तिन्ही वेद दिव्य नेत्र. मुकुट ज्याचा अर्धचंद्र, त्या शिवासी नमितसे. करुणी शिवाचे स्मरण, करावे ग्रंथ पारायण. होईल त्याचे कल्याण शिवकृपेने सर्वदा. नको मंत्र पुनःशरण, नको विद्यादी साधन. होतील सर्व इच्छा पूर्ण पठन मात्रे ग्रंथाच्या. स्वये महादेवी म्हणत हा असे दिव्य ग्रंथ. दुर्गा देवी मूर्तिमंत, पठने साकार होतसे. करिता सहस्र पारायण, अंबा होतसे प्रसन्न. ऐसे असे महिमान दुर्गा स्तवन ग्रंथाचे. स्पष्ट उच्चारणासहित पठन करावा ग्रंथ. ऐसे करिता सिद्ध ग्रंथ जाना होतसे. तो देवीचा अनुचर, होऊनी राहे बरोबर. अंतरिक्षात संचार, देवी सवे करी सदा. श्री दुर्गा देवी प्रसन्न, होऊनी देई वरदान. ऐश्वर्य आरोग्य संपन्न, प्राप्त जाना होतसे. कल्याणमयी जगदंबा, भक्ता ते प्रतिपाळी सदा. कर्तळी जैसा आवळा, तैसा मोक्ष करीतसे. इति शारदा स्तोत्र संपूर्ण. रात्री सूक्त. ओम रात्री सूक्त स्तोत्रासी, कौशिक भारद्वाज ऋषी. रात्री देवचा परियेसी, गायत्री छंद म्हणावा. ऐसे म्हणून वेदोक्त पठन करावे रात्री सूक्त. दिव्य ग्रंथ पाठांतर्गत विनियोग याचा करावा. अत रात्री सूक्त प्रारंभ. ओम नमो रात्री देवी, शुभाशुभ कर्म जीवी. होती जाती जी विश्वी, त्यासी साक्षी राहासी तू. वृक्षलतादी समग्र, जीवसृष्टीसी आधार. हरिसी अज्ञान अंधकार, क्षणमात्रे तू भक्ताचा. तुझी जव कृपा होत, अज्ञान समूळ नष्ट होत. उषा देवी प्रकटत, हृदया माझी भक्ताच्या. तुझी या प्रभावे करून जीवसृष्टी करे शयन. सुखपूर्वक निद्राधीन जग संपूर्ण होत. हे देवी चितशक्ती, अम्मावरी करी दृष्टी. दुष्ट वासना दुर्बुद्धी नष्ट आमुची तू करी. भक्ती ज्ञान सन्मार्ग, परमात्मा परमेश्वर. दावी अम्मा मोक्ष मार्ग, ऐसी कृपा तू करी. रात्री देवीचे स्तवन पाठारंभी करोणी तिजला वंदन. उदयस्तू अंबे म्हणावे. रात्री सूक्त संपूर्ण. भुवनेश्वरी स्तोत्र. ओम विश्वेश्वरी जगदात्री, स्थिती संहारकारिणी. श्री विष्णूची मोहिनी तेजस्विनी तुझ नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्या, तू वष्टकार स्वरात्मिका. सुधा अक्षर तू नित्या, मात्रात्मिका तुझ नमो. अर्धमात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त. संध्या सावित्री आरक्त, जगत जननी तुझ नमो. करिसी विश्वासी धारण, करिसी विश्वाचे पालन. अंती नाश संपूर्ण या विश्वाचा करिसी तू. उत्पन्न करिसी विश्व जेव्हा, म्हणती ब्राह्मण तुझ तेव्हा. पालन करिसी विश्व जेव्हा, वैष्णवी ऐसे तुझ म्हणती. कल्पांती संहार जेव्हा, रुद्राणी म्हणती जेव्हा. उत्पत्ती स्थिती लय कारणा, जगन्माया तुझ म्हणती. महाविद्या महामाया, महामेधा महास्मृती. महामोहा महादेवी, महेश्वरी परमेश्वरी. ऐसी नामे अनंत, गुणत्रयाते विभाजित. प्रकृती रूपे खेळवीत, सर्व जाना विश्वाते. तुझ म्हणती काल रात्री, महारात्री मोहरात्री. श्री विष्णूची नेत्रांतरी, राहुनी निद्रिस्त त्या केले. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मनबुद्धी ते अगोचर पहा. विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती, क्षमा आणि सद्बुद्धी. आत्मस्वरूपाची जागृती तुझी कृपे होत असे.
खड्ग शूल गदा चक्र शंख बाण चाप घोर करी विश्वाचा उद्धार अभय देई भक्तांते. करावया भक्तांचा उद्धार धरी रूपे वारम कमलासनी कोमल सौम्य श्यामल मूर्ती ती. शांत सौम्य सुंदर रूप जिचे मनोहर सदैव स्मित मुखावर नित्य राहे जियेच्या. ऐसी ती परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तुझ नमो. कैसे तुझे स्तवन करू म्हणे ब्रह्मा आपण जगत पालक नारायण त्यासी निद्रिस्त त्वा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्री हरी त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जियेचा. ऐसी तू माहेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कौनाचे. अज्ञान आणि अंधकार यासी दूर करीस तत्वर ना तरी हे भयंकर उत्पात आता माजविती. करी विष्णूशी जागृत देई बुद्धी तयाप्रत आत्मस्थिती व्हावयासी प्राप्त वंदन तू ते करीतसे. अत भुवनेश्वरी स्तोत्र संपूर्ण. योगेश्वरी स्तोत्र. जय देवी महामाये योगिनी क्षेत्र मंडले अंबापूर निवासिने योगेश्वरी नमोस्तुते. चिदरूपिणी चिदानंद सदने चिद विलासिनी सच्चिन्मय चिदाकारे योगेश्वरी नमोस्तुते. परम ज्योती परम धाम श्री पूर्णे परमेश्वरी श्रीम ह्रीम क्लीम मंत्र संपूजे योगेश्वरी नमोस्तुते. खड्ग पात्र दंड हस्ते स्वर्णालंकृत लांगले विद्युत प्रभे ब्रह्म वंदे योगेश्वरी नमोस्तुते. श्री सुक्त योगिनी मंत्र पाठ याग प्रपूजिते शरणे वरदे चंडी योगेश्वरी नमोस्तुते. इति योगेश्वरी स्तोत्र संपूर्ण. श्रीदेवी अथर्व शीर्ष. सर्व देवता मिळून पुस्ती देवी लागून महादेवी तव स्वरूप पूर्ण विशद आम्हा तू करी. देवी म्हणे मी शून्य निराकार निर्गुण आदी अंतररहित पूर्ण ब्रह्म सनातन मी असे. प्रकृती मी पुरुष मी आनंद मी अनानंद मी विज्ञान मी अज्ञान मी ऐसे जाना रूप माझे. हे दृश्य जे चराचर मीच नटले साचार मज विनानु मात्र सृष्टी काही असेना. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ऊर्ध्व अधर दिशा समग्र सर्वत्र मी साचार भरून राये सर्वदा. मीच एकादश रुद्र अष्टवसु मी दिगंतर विश्वदेव द्वादश आदित्य मीच सारे नटलेसे. त्वष्टा पुषा आणि सोम ब्रह्मा विष्णू महेश जान प्रजापती भगमित्रावरून मीच सारे नटलेसे. अग्नी मी अश्वनी कुमार त्रैलोक्यात करी संचार संपूर्ण जगदेश्वर हेची जाना रूप माझे. ऐसे ऐकोनी वचन सर्व देव करीती नमन नमो दैवे म्हणून वंदन करीती देवीसी. अग्नी सम दैदिप्यमान मंगलमयी तू परिपूर्ण दुर्गा देवी ते नमन आम्ही सदा करीत असो. दृष्टी आड राहुनी विश्व चालवे गुप्तपणी न कळे कोणाजीची करणी त्या दुर्गे ते नमित असो. असो राजा अथवा रंक पंडित अथवा मूर्ख सर्वांसी करी कर्म प्रवृत्त त्या दुर्गेसी नमित असो. अगाध सत्ता जिची उगे राहो नेदी कौनासी कर्मी बांधी जीवांसी त्या दुर्गेती नमत असो. तृणापासून ब्रह्मापर्यंत भूचर जलचर खेचर मानव आणि इतर सर्वा कर्मी लावतसे. प्राण रूप चैतन्य रूप आनंद कामधेनु रूप अन्न बल स्वरूप देत त्या दुर्गेते नमित असो. काळाचा करी नाश म्हणून वेद स्तवित शिवशक्ती ब्रह्मशक्ती ऐक्य दुर्गे देवी नमोस्तुते. ओम महालक्ष्मीच विद्महे सर्व शक्तेच धीमहि तन्नो देवी प्रचोदयात. ऐसी देवी परात्पर विश्वमोहिनी पाश अंकुशधर ऐसे म्हणून अमर स्तवन करीती दुर्गेचे. क ए ई ल ह्रीम ह स क ह ल ह्रीम सकल ह्रीम. ऐशा असे महाविद्या श्रीविद्या ब्रह्मविद्या महात्रिपुर सुंदरी सद्या प्रसन्न जाना होत असे. ऐशा अंबेचे स्तवन जे करीती मनापासून त्याचे दुःख आणि दैन्य दूर जाना होत असे. हे दुर्गा दुर्गार्ती हरिणी सदैव रक्षी आम्हा लागुनी ऐसे म्हणून चरणी देव वंदिती जाहले. हे संपूर्ण विश्व श्री दुर्गेचे स्वरूप होय. अष्टवसु इंद्रचंद्र सूर्य दुर्गा जाना निर्धारे. पापहारिणी देवी सर्व सौभाग्यदायिनी सर्व मंगल स्वरूपिणी दुर्गा जाना निश्चय. तिसी जाता शरण होई परम कल्याण ऐसे म्हणून देवगण प्रणाम करीती देवीते. ओम ह्रीम ओम म्हणावा मंत्र अथवा ह्रीम मंत्राचा जप
यानेची कृपा साध्य होत दुर्गा सांगे देवांते. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. आणखी मंत्र हा तुम्हा देते. सर्वार्थ याने साधते दुर्गा म्हणे देवांसी. ऐकुनी देवीचे वचन देवता संतोष पाहून जय जय दुर्गे म्हणून वंदन करीती तिज लागी. आरुणी समान प्रभायुक्त पाश अंकुश उभय हस्त वरद अभय मुद्रा स्थित मनोहर रूप दुर्गेचे. आरक्त वस्त्र नेसली त्रिनेत्र चंद्रकोर भाळी महादेव करुणामयी वंदन तू ते करीत असे. नमितो तू ते महादेवी महामय विनाशिनी महासंकटहारिणी दुर्गे देवी नमस्तुते. ब्रह्मादिकान कळे पार अजन्मानंत मनोहर अलक्षा आज्ञेय सर्वत्र एकली पहा राहत असे. एकली राहे म्हणून एका विश्वरूपिणी म्हणून अनेका सर्व मंत्रातील मातृका ऐसी पहा देवी ती. चिन्मय रूपा सर्व साक्षिणी शून्यात ही शून्य साक्षिणी सर्व परतरम पाही तू ते दुर्गा म्हणत असो. संसारार्णवतारक दुराचार असुरनाशक त्या दुर्गेसी शरणागत होऊन नमन करीत. अथर्व शीर्ष स्तोत्र देवीचे पठण करिता मनोवाचे पंचदेवता स्तोत्राचे पुण्य प्राप्त होत असे. अष्टोत्तर शतपाठ करिता पुण्य अद्भुत सर्व संकटे टळत कृपा प्रसादे दुर्गेच्या. प्रातःकाळी करिता पाठ पाप त्यासी न लागत रात्री करिता पाठ अपर पुण्य मिळत असे. मध्यरात्री करिता पाठ वाक सिद्धी होतसी प्राप्त मूर्ती सन्निध पाठ प्राण प्रतिष्ठा होत असे. अमृत सिद्धी पाहून महादेवी सन्निधान करावा पाठ त्या दिनी महामृत्यू ते जिंकावया. ऐसे हे उपनिषद देवी देवतांचा संवाद ही गुप्त विद्या प्रकटत ईश्वर भक्तां कारणे. इति देवी अथर्व शीर्ष संपूर्ण. देवी सूक्त. महादेवी नमस्तुते शिवे कल्याणकारिणी आधी माया प्रकृती वंदन तुते करीत असो. अनादि सिद्ध तू नित्य सर्व जगा प्रतिपाळित वंदन तुते करीत सुखदायिनी तुझ नमो. रौद्रा नमो नित्या नमो दुर्गे कल्याणकारिणी ज्योत्स्ना नमो नित्या नमो अंबा अर्ध मातृका. वृद्धी नमो सिद्धी नमो नमो नैरोती भूभृता शिवा लक्ष्मी ख्याता दुर्गे देवी नमो तुझ. अति सौम्या नमो अतिरुद्रा नमो जगतपालिनी नमोस्तुते जगदाधारा दुर्गे तू स्वीकारी नमन आमुचे. दुर्गे सर्व प्राणी मात्रात विष्णू माया तुची होत नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व भूतात चेतना रूपे तू राहत नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व मानवात बुद्धी रूपे तू राहत नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात निद्रा रूपे तू राहत नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात क्षुधा रूपे तू राहत नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात छाया रूपे तू राहत नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात शक्ती रूपे तू राहत नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात तृष्णा रूपे तू राहत नमस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे उत्तम मानवात क्षमा रूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात विविधत्व रूपे तू राहत नमस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात लज्जा रूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे उत्तम मानवात शांती रूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमुचा. दुर्गे सर्व मानवात श्रद्धा रूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात भ्रमरूपे तू राहत नमस्तुते नमस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सुंदर मानवात सौंदर्य रूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे काही मानवात लक्ष्मी रूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व मानवात प्रवृत्ती रूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व मानवात स्मृती रूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व मानवात दयारूपे तू राहत नमोस्तुते नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात
तृप्ती रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व मानवात भक्ती रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे काही ज्ञान रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे काही मानवात विवेक रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे काही मानवात दातृत्व रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रात प्रेम रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे श्रेष्ठ मानवात मानवता रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे काही मानवात सहनशक्ती रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योगात तप रूपाने तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योगात नाद रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योगात बिंदू रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योगात कला रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योग्यान प्रज्ञा रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योग्यान ऋतंभरा रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योग्यात धारणा रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योगात ज्ञान रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व योगात समाधी रूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व विश्वात शून्य जे ते तुझी असत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे अक्षर प्रांतात महाशून्य तुझी असत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व ब्रह्मांडात ब्रह्मरूपे तू राहत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे आदि अंतातीत परमशून्य तुची असत, नमोस्तुते तुझ नमस्कार आमचा. दुर्गे सर्व प्राणी मात्रास जगन्माता तू असत, नमोस्तुते तुझ नमस्कार सर्वदा. सर्व इंद्रियाची अधिष्ठाती प्राणी मात्रांमध्ये व्याप्ती राहुनी सर्वांपरिती ऐशा दुर्गे नमो तुझ. या विश्वा माझी चैतन्य भरले असे जे गुप्त, त्याची दुर्गे तू असत तुझ नमस्कार आमचा. इंद्रादी देवतांनी स्तविले दुर्गे पूर्वी तुझसी, वारी आमच्या विपत्तीसी म्हणून आम्ही प्रार्थितो. विनम्रतेने करता स्मरण जगदंबा येई धावून, त्या परमेश्वरी ते वंदन करीतो भक्तिभावाने. देव संकटाते वारी आपत्ती ते दूर करी, ऐसी दुर्गा परमेश्वरी तुझ नमस्कार आमुचा. देवी सूक्त संपूर्ण. नारायणी स्तुती. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. उदित सूर्या समान जिची अंग कांती जाण, अर्धचंद्र मुकुट जाण भाळी जिच्या मिरवितेसे. तीन नेत्र सुहास्य वदन सौंदर्याची जी खान, वरद अभय पाश अंकुश मुद्रा पूर्ण सदैव रक्षी भक्तासी. त्या भुवनेश्वरी ते वंदन प्रथम तिचे करुण ध्यान, पुढील कथा सांगेन ऋषी म्हणती रायासी. महादैत्याधिपती शुंभ होता मृत, देवीचा जय जयकार करीत पातली सर्व देवतेत जेते होती जगदंबा. अग्नी ते पुढे करून देवीचे करीती स्तवन, सर्वही प्रसन्न वदन होते पहा ते द्वा. जगन्माता व्हावे प्रसन्न, विश्वेश्वरी व्हावे प्रसन्न, करावे विश्वाचे रक्षण विश्व आधीन तुझ्यासे. तू जगतासी आधार, पृथ्वी तव रूप साचार, जल रूपे तू समग्र तृप्ती देसी जगत. तू वैष्णवी पराक्रमी, विश्वबीज तू विश्वस्वामिनी, तू माता जगन मोहिनी मोहून ठेवीसी सर्वाते. तू होता प्रसन्न भक्ता ते मोक्ष प्राप्त, होऊन ईश्वरासी युक्त सदा सर्वदा आहे तो. विद्या सर्व तुझी रूपे, स्त्रिया सर्व तुझी रूपे, तू व्यापक विश्वात कोण स्तवू शके तुझ. सर्व व्यापक देवी स्वर्गमुक्ती प्रदायिनी, याहुनी स्तवन वचनी आणि काय ते सांगावे. सर्वाची बुद्धी तू देसी, हृदयी सर्वांच्या राहसी, स्वर्ग मोक्ष प्रदान करीती नारायणी नमोस्तुते. परिणाम परिवर्तन हेची तुझे स्वरूप प्रमाण, विश्वातीत चैतन्य नारायणी नमोस्तुते. सर्व मंगलाचे ही मंगल, सर्व इच्छा करीसी पूर्ण, गौरी त्र्यंबके शरण नारायणी नमोस्तुते. सृष्टी स्थिती विनाश शक्ती, सनातन तू दिव्य शक्ती, सर्व गुणातीत गुणमयी शक्ती नारायणी नमोस्तुते.
दीन शरणागताचे रक्षण ब्रीद तुझे परित्राण, करिसी दुःखाचे हरण नारायणी नमस्तुते. हंसयुक्त विमानात ब्रह्मानी रूपे राहत, कुशयुक्त जलसिंचित नारायणी नमस्तुते. त्रिशूल हाती माता चंद्र, महावृषभावरी बैसत, माहेश्वरी या रूपात नारायणी नमस्तुते. मयूर कुकुट वेष्टित, महाशक्ती धारण करीत, कौमारी या रूपात नारायणी नमस्तुते. शंख चक्र गदा धरित, शारंग हाती धरित, वैष्णवी या रूपात नारायणी नमस्तुते. महाचक्र हाती धरित, वसुंधरा दाडे उचलत, वाराही या रूपात नारायणी नमस्तुते. त्रैलोक्याचे करी रक्षण, दैत्याचे करी हनन, नारसिंही या रूपात नारायणी नमस्तुते. हाती महावज्र धरित, सहस्र नयन प्रज्वलित, ऐंदी वृत्त प्राण करीत, नारायणी नमस्तुते. दैत्यसेनेचा संहार करीत, भयंकर रूप धरित, शिवदत्ती या स्वरूपात नारायणी नमस्तुते. विक्राल उग्र दिसत, विकट गर्जना करीत, चामुंडा या नारायणी नमस्तुते. लक्ष्मी लज्जा महाविद्या, श्रद्धा पुष्टी अविद्या, राही विविध रूपात नारायणी नमस्तुते. मेधा श्रेष्ठ ऐश्वर्या, सर्व विश्वाची अधिष्ठाता, सरस्वती या रूपात नारायणी नमस्तुते. सर्वेश्वरी सर्व रूपात, सर्व शक्ती सर्व भय हरित, दुर्गा देवी रूपात नारायणी नमस्तुते. तीन नेत्रांनी शोभत, सर्व भयापासून दूर करीत, कात्यायनी या रूपात नारायणी नमस्तुते. भयंकर ज्वाला ओकीत, ऐसा त्रिशूल हातात, भद्रकाली या रूपात नारायणी नमस्तुते. दुष्ट कर्मापासून माता रक्षी पुत्राला गुंतू करी तैसे रक्षण पापापासून आमुचे. असुरांचे करुणी हनन तुझे खड्ग झाले पावन, चंडिके करी कल्याण नमन तुझे करीत असो. तू होता प्रसन्न जाती सर्व रोग आपदा पळून, तुझा आश्रित होता जाण आश्रित त्याचे जग होई. धर्मद्रोही महादैत्य अनेक रूपाने त्याती मारित, ऐसे कोण करीत विश्वा माझी तुझ विना. तुझ्या विना ऐसी कवन शक्ती, जी जीवाते भ्रमविती, वेदामध्ये तुझी ख्याती वर्णिली ऐसी आहे हो. यक्ष राक्षसापासून, विश्व सर्पापासून, शूद्र ढगांपासून रक्षी देवी अंबा ती. विश्वेश्वरी विश्वाचे पालक, विश्व सर्व तव आधीन, तुझ्या चरणी नम्र राहो आम्ही सर्वदा. देवी प्रसन्न व्हावे सदैव आम्हा ते रक्षावे, जगताचे पाप हरावे म्हणून आम्ही प्रार्थितो. विश्व दुःख हरित आम्ही तव शरणागत, त्रैलोक्यवासिनी दुर्गा देत वर प्रधान देवांना. देवी म्हणे मी प्रसन्न, मागा आता वरदान, जेणे जगाचे कल्याण होईल ऐसे मागावे. सर्व बाधा निवारी, शत्रुत्वाचा विनाश करी, त्रैलोक्यवासी ईश्वरी वर देई आम्हा दे. ह्याची कार्य राही करत, एवढी देई आम्हा प्रत, तिन्ही लोका ठेवी शांत, ऐसे करी दुर्गे तू. नारायणी स्तुती संपूर्ण. दुर्गा स्तुती. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. प्रथमं शैलपुत्री, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति, चतुर्थकं पश्चिमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनी, सप्तमं कालरात्री महागौरीति, चाष्टमं नवमं सिद्धरात्रीच, नवदुर्गा प्रकृतिता, ब्रह्मदेव सांगता झाला पास सर्वांसी. शिव म्हणे अंबेसी या भयंकर कलियुगासी, तू एक त्वरित पावसी कलोचंडी विनायको. म्हणून सर्व कार्य साधक उपाय सांगे त्वरित, जेणे भक्त मनोरथ पूर्ण होती निश्चय. देवी म्हणे ईश्वरासी, दुर्गा सप्तशती ग्रंथासी, प्रकट केले भूमीसी सर्वार्थ सिद्धिदायक जे. त्याचे करिता पाठ पूर्ण होती मनोरथ, सर्वोत्कृष्ट साधन असत सप्तशती म्हणून या. पंडितांनी महाज्ञानी ऐशा जना पाहोनी, ठेवे विविध प्रकारे मोहोनी, ऐ देवी महामायाती. तुझ्या कृपेने धर्माचरण, तुझ्या कृपेने तीर्थाटन, तुझ्या कृपेने पुनःशरण होती आतून मानवाच्या. तिन्ही लोकी तू श्रेष्ठ, देसी भक्ता ते मनुवांचित, तू सदा दर्याद्र चित्त कृपा करेसी भक्ताचे. जगासी व्हावे सुख प्राप्त, म्हणून दुष्टांसी तू वदित, अन्यथा तुझे शत्रुत्व नाही पहा कोणासी. कृपा आणि निष्ठुरता कैसी पहाई साम्यता, श्रेष्ठ तिन्ही लोकात म्हणून असी देवी तू. त्रिशूली रक्ष देवी तू, अंबे खडगाने रक्ष तू, घंटा धनुष्याने तू सदैव रक्ष आम्हासी. पूर्व पश्चिम दक्षिणोत्तर फिरवी त्रिशूल सुंदर, रक्षी रक्षी सत्वर श्री दुर्गे परमेश्वरी. तिन्ही लोकांमध्ये काही सुंदर भयंकर देही, विचरत सर्व स्थळीही त्यापासून तू रक्षावी. ऊर्ध्वाधर दिशा दाही, रक्ष रक्ष दुर्गे. खड्ग शूल गदा सर्व ही शस्त्रे घेऊन रक्षावे. सर्व मंगलाचे ही मंगल, सर्व इच्छा करीसी पूर्ण, गौरी त्र्यंबके शरण नारायणी नमोस्तुते. दीर्ण शरणागताचे रक्षण, ब्रीद तुझे परित्राण, करीसी दुःखाचे हरण नारायणी नमोस्तुते. सर्वेश्वरी सर्व रूपात, सर्व शक्ती भयहरित, दुर्गा देवी रूपात नारायणी नमोस्तुते. तू होता प्रसन्न जाती सर्व रोग आपदा पळून, तुझा आश्रित होता जाण आश्रित त्याचे जग होय.
सर्व बाधा निवारी, शत्रुत्वाचा विनाश करी, त्रैलोक्यवासीश्वरी वर देई आम्हा ती. ह्याची कार्य राही करीत एवढे देई आम्हा प्रत, तिन्ही लोका ठेवी शांत ऐसी करी दुर्गे तू. इति दुर्गा स्तुती समाप्त. या प्रकारे दुर्गा त्रिशती हा संपूर्ण ग्रंथ पठण आपले झालेले आहे. ज्यांना वाचनासाठी वेळ मिळत नाही त्यांनी आपले काम करत असताना हा ग्रंथ जरी ऐकण्यास सुरू ठेवला तरी सुद्धा त्या ग्रंथ पठना इतपतच फलप्राप्ती तुम्हाला होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गा देवी नमोस्तुते.